नमस्कार। माहीम शाहूनगर परिसरामध्ये आता आपण आलेले आहोत। वेळ सकाळची आहे, खरं तर ही धावपळीची वेळ, पण तरी सुद्धा उत्साह खूप आहे। सगळेजण अगदी गॅलरीमध्ये उभे राहून आमच्या ताईला आशीर्वाद देण्यासाठी सज्ज झालेले आहेत। तेव्हा अधिक न बोलता सुरू करतो आजचा भाग। अक्का प्रेम आहे ना, अक्का पूर्ण। अरे बाबा केवढं प्रेम आहे, धन्यवाद। नमस्कार। नमस्कार, मी माझं उन्हाळे मिस्टर, मी माझी आई, सासू, सासरे, नमस्कार, माझी नणन, माझी दीर, नमस्कार, माझी बहिणी, माझी नणन, माझी काकी, काकांचा मुलगा, मावशीची मुलगी, ह्या काकी झालं। कोण राहिलं नाही ना? आणि हे सगळे सगळे बिल्डिंग सुरुवात करूया गप्पा। काय मग, काय लग्नाची तारीख ताई? 15 एप्रिल। हो, कुठे जमलं? जमलं म्हणजे आमच्या बिल्डिंग मध्ये डान्स असतात दिवाळी मध्ये दरवर्षी, तर 2008 मध्ये 28 तारखेला पूजा होती, तेव्हाच डान्स पण होते। कुठला होता डान्स? माझा क्रेझी कियारे होता। क्रेझी कियारे, आणि तो शिकवायला, म्हणजे ते शिकवायला आलेले मला। हा, मग त्यातच मग त्या दिवशी त्यांनी मला प्रपोज केला 28 तारखेला। म्हणजे प्रॅक्टिस किती दिवस झाली? प्रॅक्टिस 7-8 दिवस अगोदर आमची चालू होती, डान्सची प्रॅक्टिस चालू होती, त्यानंतर त्यांनी 28 तारखेला मला प्रपोज केला। तर मग मला बोला 2-3 दिवस विचार कर, मग मी 2-3 दिवस विचार केला आणि 1 नोव्हेंबरला मग त्याला हा बोलली। हो, अरे वा, कुठे राहत? सासर कुठे? 2-3 बिल्डिंग सोडूनच आहे। अरे इथेच आहे? हा। क्रेझी किया रे, घरी कळल्यावर काय झालं? घरी स्टार्टिंगला थोडं आईला अचानक कळालं, आई थोडं नाहीच बोलली पहिल्यांदा, मग तो आला, आईशी बोलला वगैरे, आईला समजवलं मला लग्न वगैरे करायचं आहे वगैरे, मग आई पण तयार झाली। घरी कोण कोण असतं? मी आई, काकी, भाऊ आणि बहीण। माझा सख्खा भाऊ तो मामाकडे असतो, त्याला गावी ठेवलं मामाकडे। कसं आहे मग, काय बालपण कसं गेलं काय? बालपण म्हणजे सांगायचं, 12 वर्ष अगोदरच पप्पा एक्सपायर झाले, तरी पण आईने एवढ्यापर्यंत मला शिक्षण वगैरे दिलं आहे। तिला करायची आई? आई पहिल्यांदा गारमेंटमध्ये काम करायची स्टार्टिंगला, ती आणि आता ती रहायची हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगमध्ये। तुम्ही काय करता? मी आता डायलिसिस टेक्नॉलॉजीचा माझा कोर्स चालू आहे। कोर्स? हा, चालू आहे। आणि आता मिस्टर काय करतात? ते BMC मध्ये आहेत, वॉटर डिपार्टमेंटमध्ये। क्रेझी किया रे, बोलवा ना। नमस्कार। नमस्कार, छान डान्स बसवला। किती दिवस प्रॅक्टिस डान्सची? 7-8 दिवस प्रॅक्टिस चालू होती। 7-8 दिवस? मग आता हे ज्या वेळेला कळलं, तुमच्या घरी काय रिॲक्शन होती? आमच्या घरी ऑलरेडी सांगितलं पप्पांनी, आईने, की तू मुलगी बघशील तीच आम्ही हे करू म्हणून सांगितलं। मी सांगितलं आई पप्पांना की असं हाय करून, तर ते बोलले ठीक आहे करू म्हणून, लोणे घरी करू खरं सांगितलं। हो, तुमच्या घरी कोण कोण असतं? आई, वडील, भाऊ, वहिणी। आणि बरं, दोघांनी मिळून एक डान्स केलात की नाही कधी? नाही, या पूजेला करा ना। कुठला कराल सांगा किंवा आता कराय? मला जरा केजी कॅरे करून दाखव, मला बघायचंय काय त्या डान्सने अशी काय जादू केली आहे, कारण ह्याने शिकवला होता। हे एक स्टेप दाखवणार, मग तुम्ही करायची। चला, कुठली स्टेप? चला, एक एक स्टेप, 1-2-3, चला वगैरे स्टेप करा। एक एक स्टेप दाखवा ना केजी की आरेची। केजी केजी डान्सची पहिली ती स्टेप घेतली आहे की आरे। हा, बरं, आता होईल मला नाही जाऊ। अरे, त्यांनी शिकवली ना, तुम्ही डान्स केला होता ना? नाही, डान्स एवढा चांगला नाही झालेला। डान्स वाईट झालेला काय? कसा झाला होता डान्स?
ठीक झालं. ऍक्च्युअली 7-8 दिवस तिला मिळाले आणि ती बोलली प्रॅक्टिस करायची म्हणून, मग तिला डान्स शिकवला गेला. चला या पूजेला नवीन डान्स बघायला मिळणार आहे दोघांचाही.